आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. वैभववाडी रेल्वे स्टेशनात गिराण लागला. हे ऐकून थोडा बाचवळला असाल ना जरा, पण या खरा त्याचीच कहाणी आम्ही तुमका सांगणार आहोत. तर बघा काय काय अडचणी असत त्या आमच्या रेल्वे स्टेशनार. कोकणी माणूस आणि कोकण रेल्वेचा तसा जवळचा नाता. ह्याच्या चाकरमान्यांका आणूचा नेऊचा काम ही कोकण रेल्वेच करता. त्यामुळे जो कोकणी माणूस ते का आपलीच मानता, पण रेल्वे काय ते का आपली म्हणत तयार नाही. ह्याच बघा ना, ज्या वैभववाडी तालुक्यातल्या स्थानकार भरपूर समस्या असत, पण त्यो हेंका काय सुटणत नाही. हजारांच्या संख्येन हयसून माणसा दर दिवसा यायचा करतात, पण त्यांची काळजी रेल्वेच्या प्रशासनाक नाही. हैसर रेल्वे स्थानकाच्या बाहेरच्या बाजू रस्त्यावर सगळीकडे खड्डेच खड्डे पडले. ते भरूक हेंका फुरसत नाही. गाडीसाठी प्लॅटफॉर्मवर गेलास तर थंय छप्पर नाही. ऊन पावसात कोकणी माणूस या सगळा सहन करता. दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरना बाहेर येऊचा झाला तर त्याच्यासाठी पुला नाही. वळकांबत कसो तरी प्रवासी बाहेर पडता. तिकटाचे तर बोंबच असा. हैसर फक्त जनरल तिकिटाच देतात. रिझर्वेशनाची तिकिटा होई असत तर कणकवली नाहीतर खासगी एजंटांकडसूनच घेऊ होई. कोकणी माणसाची अशी पिळवणूक होता याचा सुयर सुतक ह्याच्या खासदार आमदारांका बिलकुल नाही. निवडणुकीक मतांका धावणारे पुढारी हैसर मूग गिळूनच गभत. एका तरी पुढाऱ्यान ह्यो समस्या जाणून कोकणी माणसाचं दुःख कमी करू व्हाया एवढीच अपेक्षा असा. श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.